हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू रेशमार्ट्स. सगळ्यात अगोदर तुमच्या सगळ्यांचं वारली आर्ट क्लासमध्ये स्वागत आहे. मी आजपासून तुम्हाला नवनवीन वारली आर्ट शिकवणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे माझा नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर नक्कीच पोहोचेल. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय.